नमस्ते सर्वांना. आता हे झोपलेत जरा आणि मला जायचं आहे बाहेर. जरा घरातले वस्तू आणायचे आहेत, डेकोरेटिव्ह वस्तू आणायचे आहेत, चिनी मातीचे मडकी वगैरे असं सगळं. तर मी ह्यांना उठवते आता. चला. हा बघत आहे कसे झोपलेत. हे बघा झोपलेत. ओ उठा, ओ उठा ना, मला जायचं आहे. असं नाही, उठा. 5 वाजून गेले, उठा पटकन. ते डेकोरेटिव्ह आर्टिकल्स आणायचे, घर डेकोरेट करायचे. नाही काय मग कोण घेऊन जाणार मला? चालत नाही. मी नाही चालत जाणार. उठा. मी पडदे, हे बघा मी पडदे ओपन करते. उठा उठा लवकर, कंटाळा आला. चला बाहेर. उठा, चला जाऊया. गाडी काढा. हे काय, हे काय? अच्छा आता असं. उठा. तुला नेणार मी, फक्त तू वॉकिंग आलीस तर नेणार तू. ते लांब आहे दुकान. ओनली 3 किलोमीटर्स. नाही काय नाही, चालत नाही. वॉकिंग केलं पाहिजे की नाही? की वॉकिंग केलं की पाहिजे, पण ते हायवेला ते दुकान एवढं लांब आहे, एवढं कोण चालणार? काय घ्यायचं तुला? ते चिनी मातीचे भांडी घ्यायचे. तू चिनी मातीसाठी माझी झोप मोड. घर डेकोरेट करायचे, त्याचे काही आर्टिकल केलं ना वरचं घर डेकोरेट. बाबा पत्रे लावले ना. हे नाही. ते म्हणतात पत्रे लावले की मस्त ते मॅरेज सारखं किंवा मस्त फार्म मस्त वाटतंय. उलट हा खरंच म्हणजे मी काय विचार केला होता तुम्हाला सांगतो बघा. जेव्हा ड्रॉइंग काढली ना मी अशी वरती अशी, तर मग असे 2 रूम पाडण्यापेक्षा ते ना खोके वाटले असते. असं असतं तर ना, म्हणून त्याला मी एक मोठा एंट्रन्स असं मोठा एक व्ही नाही, व्ही तर दिलाच, आणि नाही मोठा दरवाजाने दिला. त्यामुळे कसं ते एक शो दिसतं, मस्त वाटतं ना ते. अजून भरपूर काम बाकी आहे तिकडचं. पूर्ण झाल्यावर तुम्हाला तर प्रचंड आवडेल आणि तुमची सगळ्यांची इच्छा होईल की एकदा तरी इथे व्हिजिट करायचं, नाही का? पाणी पिताय साहेब? चल ना चालत जाऊया. नाही चालत नको, सामान असेल. चालत कुठे? ऍक्टिव्हा मधून जाऊया. नंतर 2 मडके तर आणायचे. 2 मडके नाही, बरंच काय घ्यायचंय. चला जाऊया. आता मी रेडी बघा कसा होतो. फक्त हे घ्यायचं, हे घ्यायचं, हे घ्यायचं, मास्क घे, चावी घे. चला. काय पावडर नाही लावायची, का नाही लावायची? रेडी. बुबू कुठे माझे? बुबू झोपलाय बघा. बुबू पण झोपलाय, मी पण झोपलो होतो. माझी झोप मोड केली. पण काय नाही, 5 वाजले ना, 1-2 तास झोपणं चांगलं असतं. आणि तुम्हाला सांगायचं आहे, आयुर्वेदाच्या हिशोबाने आपण दुपारी 40 ते 45 मिनिट्स झोप तर घेतलीच पाहिजे. झोप नसलं तरी जेवल्यानंतर जरा पडायचं लेफ्ट साईडला किंवा बॅकवरती. बस याच्यात टाका तो. इकडे इक्वल टाक. इकडे टाकलंस. आरामात जावा बाबू, आरामात जावा. हे टाक. आज क्लाउड्स एकदम नाही आहेत, है ना? आज ऊन आहे ना. रेडी. गाडी चाबी घेतली? नाही. मग गाडी चालत. नाही काय झालं? टाईट आहे. अहो खूप टाईट आहे. थांब नको, तुम्ही कशाला, काय उपयोग नाही. हेच बेसच टाईट आहे. तुमचे सजेशन ऐकूनच वाचूनच मी काही ना काहीकडे डिसिजन घेतो, म्हणजे कलेक्टिव्ह डिसिजन, फॅमिली डिसिजन. आणि तुम्ही म्हणता ना की इकडे ते रेलिंग लावा स्टीलचं, म्हणजे ते प्रोटेक्टिव्ह वाटेल. लावणार पण नंतर. का माहिती, सध्या ही मजा आहे बघा, ही वाली मजा जाते. हो. ओपन असं वाटत नाही ना. जर हे सगळं असं लावलं नाही ते, तर ओपन असं वाटणार नाही ना. क्लोज्ड वाटेल. मग धनी आज काय खायला देणार आहे? धनी आज धनीला माहितीये का, तुम्हाला एक सांगू का?
तुम्हाला एक सांगते, धनीला ना 2 तासाआधी आईस्क्रीम खायचं मन करत होतं आणि मी जेव्हा झोपलेली ना तेव्हा ह्यांनी मला भर झोपेत उठवलं, बोलले की चल चल जाऊया आईस्क्रीम खायला. आणि स्वतः ना कारची ड्राईव्ह करायला गेले आणि येऊन मला उठवलं की आईस्क्रीम खायला चल, आईस्क्रीम खायला चल. चला चला, आणि हे सांगून टाकलं मी. तुमच्याकडे कंप्लेंट करते बघा माझी. चल, मग जेव्हा मी झोपले तर आईस्क्रीम खायचं. मी नेहमी म्हणजे असं कधीतरी वेळ करून अर्धा तास तरी आपली कार बघा पाठी ठेवलेली आहे ना तिकडे आहे, तर मी ड्रायव्हिंग करायला जातो. आज एकदम मस्त चालवली ना म्हणून काजलला बोललं जाऊया. नाही घेतली तुम्ही, टाकली का गाडीत? नाही, राहू दे. चल, तिथेच आहे, राहू दे. काय घर बघा किती छान वाटतं आणि तुमचे कमेंट्स वाचून पण एकदम आम्हाला छान वाटतं. थँक्यू तुमच्या कमेंट्ससाठी. धक्कन बसले. आता घर गेला आमचा. गेला. चला जाऊया शॉपिंगला. शॉपिंगला? हां शॉपिंगला, घरगुती शॉपिंग. आता समजा अशीच मध्ये गाडी बंद पडली आणि आपल्याला जायला लागला तर जायचं चालत. पण मुद्दाम कशाला एवढ्या लांब जायचं ना चालत. मला वाटतं पेट्रोल संपायला आलेलं आहे. काहीतरी काल तर भरलेला. काल भरल्या 500चा, मला माहिती आहे. कांदे 35, बटाटे 25. आपल्याला 1-1 किलोच घ्यायचे. वो कितने का छोटा मटका? आपल्याला कितीला बोलतोय तो? 60 रुपयाला बोलतो, मीडियम साईज पॉट. तिथे हे पण आहे बघ. आपलं वरचा गार्डन बनवायचा ना तेव्हा हे घ्यायला होईल ना. बस काजल, ते फ्रॉग बघ, फ्रॉग काय ठेवायला आहे ते? मी एका शॉपमध्ये आलो, एकदम मस्त शॉप आहे. काजल घेऊया, चल आपण. ते आवडलं काय? एक वासरू आणि गाईचं घेते. चांगलाच संग्रह ठेवलेला. हे हत्ती कसा आहे? हत्ती कसा आहे? तिकडे बाहेर आम्हाला शोरूम सारखे सोफे दिसले. इथे आल्यावर घर पण आमची वाट बघतो आणि बुब्बू पण. ते बघा ते बघा ते बघा, काय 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 होतंय, काय होतंय. चला जाऊया घरी. काय काय शॉपिंग केली काजल तू? आता मी दाखवेन. आम्ही सोफे बघितले तिकडे, पण ते काय आमच्याकडे ऑलरेडी आहे. आणि ते छोटे सुद्धा होते. आणि छोटे होते आणि नाही घ्यायचं अजून एक कारण असतो. तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो की बाहेर आपण बघून असं लगेच एक्साइटेड होतो ना, पण 2-3 गोष्ट बघायच्या की ते लेटेस्ट फॅशनमध्ये आहे का, सर्वात मेन इम्पॉर्टंट असतं. आणि
त्याची क्वालिटी वरतून जरी चांगली असेल, क्वालिटी असते चांगली, मी नाही बोलत की सर्व तसे असतात, पण बेडमध्ये ना कधी कधी आतमध्ये ना म्हणजे भुसा मटेरियल वापरलं जातं किंवा इन्स्टेड ऑफ लाकूड. आणि बेडमध्ये पण असे बोलू शकता एकदम वर्स्ट क्वालिटीचे पण असतात. तर ते हे दोन बघणं खूप इम्पॉर्टंट असतं. लेटेस्ट फॅशन आणि चांगलं आहे का, जर हे दोन गोष्टी असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि सर्वात मेन इम्पॉर्टंट म्हणजे घरी जागा आहे का बघा. जागा नसेल तर घेऊन काय फायदा नाही ते, है ना. सामान आम्ही इथे ठेवलेलं आहे आणि ह्याच्यात काचेचे वस्तू सुद्धा आहे. नाही ते आपले ह्याचे आणि मडके आहेत ना. हो, मडके, चिनी मातीचं भांडं आहे. इथे का मी डिसिजन घेतलेलं आहे आता की हे सामान आम्ही आतमध्ये ठेवणार आहे, पाणी पिणार आहे आणि जरा वॉकिंगला जाऊन येतो. कारण वॉकिंगला गेले ना खूप दिवस म्हणजे एकदम जरा झाडपणा फॅट वाटतो, है ना. साईड अँगलनी घर बघ कसं वाटतं. काव्या कसं वाटतं आता. काव्या पण आलेली आहे. काव्याला रिश्वत द्यायला लागली चिप्सची, पण काव्या आली. तुला पण चिप्स. दोघं कार्टून आहे आमचे छोटे छोटे. काव्या तू आता एवढा अभ्यास करते तू. आता 10वीचा अभ्यास करायला लागली का. एवढा वेळ घरी राहते. घरी येतच नाही ती आता. एकदाच आलेली. आता इथे आलो आहे. इकडे काव्याचा पॉन्ड आहे. इकडे मशीन आहे. इकडे हे बघ, हे काव्याचं आहे ना. एक ही बाग काव्याची आहे म्हणजे काव्याच्या, हे बघा काव्याचं घर तिकडे. चला आता आपण कुठे चाललो. काव्याच्या शाळेत. हा काव्या, तुझी शाळा कुठे आहे. खाली. सरळ खाली गेलेली आहे. सांगायचं इकडे सरळ खाली. बोलते सरळ खाली. काव्या काहीतरी बोलते. खाली गेल्यावर काय थंडी वाजते. तिला आताच वाजते वाटतं. आवाज येतो, जोरात आवाज येतो थंडी वाजायचा. आता तुम्हाला समोर दाखवतो. बोलते खाली लग्न आहे. काय बोलते ती. आता गाडी गेली ना इथून, ती मला विचारते खाली गाड्या का जातात बोलतो. मी बोली मला नाही माहिती, तू बोलतो. बोलते इथे लग्न आहे ना खाली म्हणून. हा काव्या लग्न खाली. चला जेवायला मग जाऊया का. कुठे आहे लग्न. होय मॅडम. आता खाली उतारायला ठीक वाटतोय काजल, आणि वरती चढायला प्रॉब्लेम होईल. सायकल कोणाची होती ती त्या दिवसाची. मग ती सायकल नाही जायची. काव्या असं खाली गेल्यानंतर तिकडून खाली वरती लिफ्ट आहे काय यायला. तिकडून त्या साईडनं असं आता समोर बघा कसं रस्ता वाटतंय मस्त जंगल सारखं. आता छान वाटतो, पण रात्रीचं असं यायला नाही वाटतं तुम्हाला इकडे. कोण फिरतोय. कोण फिरता. खाली जंगल आहे ना. माकडा फिरतात, वाघ फिरतो, शिंह फिरतो. मग आता तुला जे प्राणी माहिती आहे ते नाव घे सर्वांचे. इकडे रात्री येतच नाही. इकडे कोण फिरतच नाही एवढ्या त्या आंब्यावर. फायनली आम्ही पोचलो आहे. 6:30ला गेलो होतो बरोबर. 7:05 अर्धा तास आपण केली आहे वॉकिंग. काव्यानी पण आमच्याबरोबर वॉकिंग केली. आता आम्ही बनवणार आहे काय फालुदा. त्यासाठी आम्ही आईस्क्रीम पण आणून ठेवलेलं आहे. काव्याने बघितलं आईस्क्रीम आणि फालुदा. काव्या हे बघा आईस्क्रीम दोन इथे ठेवलेले आहेत कन्व्हर्टेबल फ्रीझरमध्ये. चला बनवूया रेसिपी. काव्या पण खाणार आहे आमच्याबरोबर आहे ना काव्या. त्यासाठी दूध लागेल ना. अर्धा लिटर दूध. अजून एक आणले ना पिशवी दुधाची आता, ती पण गरम करते. चला आलो. ओके येतो. तर इथे आता बबी आतेला फोन लावला होता. आम्ही इकडे फालुदा बनवणार होतो. तर आम्ही निर्णय घेतला की 1 लिटर दूध, फालुदाचा पाकिट, रेडीमेड पाकिट जो आपल्या कुठे तिकडे ठेवला आहे ना, दाखवतो तुम्हाला. फालुदाचा जो पॅकेट असतो 1 लिटर दूधमध्ये बघा 1 लिटर दूध हा पॅकेट असतो असा. डीमार्टमध्ये बाय 1 गेट 1 फ्रीला मिळाला आहे. 75 रुपीज MRP, म्हणजे ते 30 रुपयाला पडला आपल्याला, 35 रुपयाला. 1 लिटर दूध गरम करायला ठेवायचं. त्याच्यात 1 ग्लास पाणी टाकायचा, गरम करायचं चांगला. त्यानंतर हे टाकायचं आणि हे 10 ते 15 मिनिटाचं स्टिअर करत राहायचं जोपर्यंत घट्ट नाही होत. घट्ट झालं की त्याला थंड व्हायला ठेवायचं.
थंड झालं की आपण म्हणजे तसंच आपण खायचं. जर तुम्हाला थंड पाहिजे असेल तर ते थंड झालेलं मग फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग फ्रीज पिताना फालुदा पिताना ना वर एक आईस्क्रीमचा क्यूब टाका. हा ते तर आम्ही करताना तुम्हाला दाखवू. तर आता आम्ही जातोय आजी आत्याकडे फालुदा बनवून म्हणजे आम्ही 4 खाणार आणि 1 ग्लास आम्ही पार्सल घेऊन येणार आहे काव्यासाठी. ओके काव्या खाशील ना? आणि आम्ही आजी आत्याकडे जेवणार आहे आता है ना. चलो गेट रेडी. आता इथे बघा आम्ही अजून एक डिसिजन घेतलं. आम्ही आजी आत्याच्या घरी आज राहणार आहे. तर इथे आपला भात राहिला आहे ना, भात ह्याच्यातला आम्ही बघा केवढा खाल्ला असं तुम्हाला खरं सांगू. आम्ही एवढा खाल्ला असं आणि एवढा राहिला असं एवढाच राहिला असता आणि मग ते आमच्या बुबूंना गेला असं. पण आता हा फ्रेश भात आहे, फ्रेश म्हणजे ऑलमोस्ट आता 3-4 तास पहिलाच बनवला गेलाय. आम्ही नेऊ तर नाही शकत तिकडे, तर आम्ही काय करतो सर्वच भात आता कालवणार आहे. कशात? ह्याच्यात बघा आपला टोमॅटोचा जो सार बनवलाय आज त्याच्यामध्ये काढून भात आपल्या बुबूंना देणार आहे आम्ही. एवढी का सिरियस? ती काय बोलतच नाही. कॅमेरा एक्सप्रेशन बघा काव्याचे. थंडी वाजते नाही, कॅमेरा ऑन असेल ना ती बोलत नाही आणि कॅमेरा ऑफ झाला मी ले चप्पर चप्पर टप्पर चप्पर बोलत असेल. मॅडमला बघायचं. चला आता हे कालवायचं ह्याच्यातच टाकू ते. टोमॅटोचा रस्साचा वास आहे. इथे बिर्याणी बनते आपली टोमॅटोची. आणि जर आपण आजी आत्यांकडे जातोच आहे तर आपण त्यांच्यासाठी आपण जे घेतलं होतं जसं आवळा ज्यूस आपण त्यांच्यासाठी घेतलं होतं. आवळा ज्यूस हे जर आपल्याला 8 पाहिजे आवळा ज्यूस घेतलं होतं. वाटप जेवण वाटप आवळा ज्यूस आणि काय काय घेतं ते हे हा वेगळं इकडे ठेवलंय सर्व. 1 2 आवळा ज्यूस हे चणे आणि ते आणि हे घेतलं होतं. हे तर आपल्या मामाचं आहे ना द्यायचं. मी आजीसाठी घेतलं बरं. चला हे पॅक करायचं लक्षात राहील आपल्याला. आता आमचे बुब्बू बघा कसे खुश होतील. आता बुब्बूचे फक्त एक्सप्रेशन्स बघा आणि हे बघा शेपटी बघा त्यांची. शेपट्या बघा आता एकाची काय 3घांची शेपट्या बघा आता. बुब्बू बुब्बू एकटाच आहे. हे बघा आले 3 जण आलेले आहेत. 3 बुब्बू आलेले आहेत आमचे. चला इक्वल डिवाइड करा, कोणालाच भेदभाव नको. एक किस्सा इकडे पडलेला आहे, दुसरा आणा इकडे. चला खावा. तिसरी इकडे हे बघ इकडे आहे. बघ ती बघ ती बघ. चालूच नाही केलं अजून. कालू आहे गे. खा खा. चला 3 इकडे टोमॅटो बिर्याणी खात आहेत. हा बघा हा दुसऱ्याच्या थाली चालला. असे हागवतात काय? कोणालाच भेदभाव नाही, सर्वांना एक डिस्ट्रीब्युशन. त्याला वाटतं की तो त्याच्याकडे येतोय, तो ओरडतो. हा त्याला दे मग, त्याला शांत कर. त्याच्या आत्माला भडकलेले असते. कसं झालं आमचा टोमॅटोचा सार आणि भात कसं झालंय? छान झालंय. छान झालंय. शेपटी हलव. नाही ना आता नाही शेपटी हलवणार. कसं झालं आमचा भात आणि टोमॅटोचा सार? त्याला ओरडतो आपल्याला नाही. कसं झालं आमचा टोमॅटोचा सार? त्याला वाटतं ते तिकडे खायला येतोय ना, म्हणून तो ओरडतोय. भाभी भाभी चालली. चला भाभीला सोडायला जाऊया पुढेपर्यंत. आता बिर्याणी भात टोमॅटो भात झालेला आहे. आता चपाती 2 चपात्या राहिल्यात ना. पण 2च राहिल्या आज. बुबुना लेअरवाल्या चपात्या. ताटात टाक, ताटात टाक. अर्धी टाक, मग खातील ते बरोबर. त्याच्या ताटात टाक. त्याच्या ताटात जा. तू गेल्यावर तर म्हणाल आजाचं करतो तर कायच करेल. हा सगळा डॉग्सला सिंपल कार्ब्स पेक्षा कॉम्प्लेक्स कार्ब्स जास्त आवडतात. म्हणजे भातापेक्षा चपाती जास्त आवडते. पण त्याच भातामध्ये जरा चिकन तुम्ही मिक्स करा, ते 2 सेकंड नाही लावणार संपवायला ते. चला जाऊया आजी त्याकडे. मी चादर डीमार्ट वरून घेतली होती 850ची. खूप मोठी आणि खूप मस्त आहे. थंडी पण नाही वाजत आणि एकदम नरम नरम आहे वर तरी. पण एक जी छोटी घेतली होती बघा, ही मम्मीला घेतली होती ना 450ची, जी सिंगल असते. ही डबल आहे. तर ही सिंगलवाली ना मम्मी बोलली म्हणजे तिची काय थंडी म्हणजे एवढी थांबत नव्हती, तर ती ट्राय नाही केली. पण आम्ही ही ट्राय केली. ही छान आहे.
आणि तुम्ही ते बघू शकता की आपल्या बेडला असं हे असल्यामुळे काय होतं माहिती का, आता बघा ही उशी गेली खाली, ही पण उशी गेली खाली, हे जागा बंद, आता ही चादर गेली खाली, झालं बंद. म्हणजे बघा हे बाकी क्लिअर होणार, आपलं कपडे लावायचे आपल्या जागेवरती. कोणते कपडे घेऊ? स्टूल येत आहे. बॅग काढूया. आपली ही बॅग चांगली आहे. कसली बॅग आहे माहिती आहे? मोठी आहे, डायरेक्ट कपडे सकट सर्वच राहतं याच्यात ना. ही आपण डीमार्ट मधून घेतलेली. आणि पाठी लावली की सर्व लगेच राहतं ना पूर्ण. हो. चला आता इथे बघा काय काय भरायला काढलंय बघा. आता बघा इकडे बॅग आहे आणि ते एक सेट पूर्ण, आणि आपले हे सर्व खायचे सामान पण त्यातच राहील ना. हे सर्व नकोय. तुमचे कपडे ते नको आहेत ते. आणि आता तर आताच जातोय ना. फक्त रात्रीला झोपायला एक शॉर्ट्स घेतो फक्त. हो है ना. आणि हे सर्व सामान कसं माझं पण आणि काजलचं पण ह्याच्यात सर्व राहील ना. माझं इथे. कपडे तर आपण लक्षातून घेतो, पण आपण ब्रश आणि टंग क्लीनर आपण विसरतो. माझा ब्रश आणि टंग क्लीनर. इथे प्रॉब्लेम काय झाला माहितीये काय, आमच्या दोघांच्या ब्रशचे कलर ऑलमोस्ट सेम आहेत बघा. है ना काजल? हा पुढचा तुझा आहे, हा घे पहिला तुझा. मी ओळखते कशी माहितीये का? नाही हा माझाच आहे. चला मी ओळखते कशी माहितीये का, माझं जरा हे झालं. हा म्हणजे माझा न्यू आहे ना टोटल. हा माझा टोटल न्यू आहे त्या. आणि ते काजलचे पूर्ण सर्व ब्रशचे कांड्या निघून गेलेले आहेत. एक दोन कांड्या राहिलेले आहेत. आता इथे बघा हे सर्व मी हरकत करत नाही. हिने बघा फेस वॉश आणि साबण पण घेतलेला आहे, तिचा वेगळा असतो. वरच्या अंगाचा वेगळा साबण, खालच्या अंगाचा वेगळा साबण. ऑलमोस्ट रेडी. तुझे कपडे काढलेस? आजचे उद्याचे सर्व काढलेस? चला आता तूच पॅक कर आणि तूच भर. आणि मग तू काजललाच पॅकिंग करायला सांगतो, म्हणजे काजल आम्हाला बरोबर देते ना. सर्वात आधी काजलने तिचे कपडे टाकलेले आहेत ना. हा बाई हे पूर्ण सेट आहे माझा. ठीक आहे, हे नाईट सेट आहे. हा नाईट सेट आहे. नाईट सेट का? हे टॉवेल सकट सर्व घेतलेले ना. तू घेतला टॉवेल? हाच टॉवेल वापर ना. ओके, हा एक सेट झाला ना. त्यानंतर हे माझं नाईटसाठी घे. आणि हे सर्व आयटम सर्व वरती परत हे सर्व द्यायचेच आहेत ना. हां ही झीप वरती घे, म्हणजे तुम्हाला बॅग पण दाखवते बघा. बॅग किती कामाची आहे बघा ना. सर्व राहिलं ना. आता ह्याच्यात अजून 2 वस्तू घ्यायच्या आहेत. आता आपण ते विसरलो की सर्वच विसरलो. आपल्याला फालुदा मिक्स हा इकडे घेतलाय ना. हे 1 लिटर दूध पण घेतलंय आणि आपला फालुदा मिक्स पण घेतलंय. आणि हे त्यांचे डबे होते, आम्हाला लास्ट टाइम ना खायला दिलं होतं, जेवण दिलं होतं. ते आहेत ना. तर झालं ना. चल घेऊन चल बाहेर. ते पण घेऊन आता राहिलं ना. वेगळे घालूया. ओके. हे पर्स मला ठेवली का आणायला? बघा पर्स, बघा पर्स. चल आपण जे एन्जॉयमेंट दोघातच करणार होतो किंवा काव्यासोबत किंवा तिघच करणार होतो, तेच एन्जॉयमेंट आपण फॅमिलीसोबत करूया. आपण एकत्र जेवायला पण होईल तिकडे आणि आपण एकत्र फालुदा पण खाऊया. आता वाटतं आता वाजले बघा 7:30. आता फालुदा बनवणार, खायचं आहे का जेवायचं आहे, आता ते तिकडे जाऊन आता आपल्याला समजणार आहे. चला बेडरूम आपण एकदम व्यवस्थित ठेवलेलं आहे. आपलं बॉल आणि फ्रेम लावायचे आहेत. हे घेऊया का आजी तिकडे खेळायला? तिकडे बाहेर खेळायला घेऊया का? स्पेस नाही बाहेर त्यांच्या ते समोरच्या इकडे घेऊया, खेळायला होईल. चला इथे आम्ही लाईट घालवतो आहे. 1 and 2. वॉच नको, लाईट्स ऑफ. आता इकडची पण एक लाईट ऑफ. ओके, आता आम्ही बाहेर जात आहे. आता ही आहे आमची आजी आणि आत्याच्या घरी जायची तयारी. जशी रत्नागिरीला जायची तयारी होती ना काजल, तशी ना. जायच्या अगोदर सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे काजल तू काय विसरते का? गॅस बंद करणं ना. हा गॅस बंद करणं पण आहे. ओके गॅस बंद केलेला. अजून काय विसरतेस का? हा की नाही? हा की नाही? फ्रीज राहून दे. फ्रीज नाही, आईस्क्रीम.
काय विचारले? नाही तर फालुदा कसा खाल्ला असता ना. दूध घेतलंय मी. ओके, इकडे सर्व रेडी ना. दोन्ही लाईट्स ऑफ सर्व. वॉच नको नको. रात्रीचा कुठे टाइम बघायचा. हो का? आता तर आपला चांगला टाइम चालू झालेला आहे कधीपासूनच. चला आता पॅकिंग झालेली आहे. हे बघा झिप ओपन इकडे. चला ओके, बॅग पॅकिंग झालेली आहे. ही बॅग तर कशी आपल्याला ऍक्टिव्हाच्या मध्ये ठेवायची. ओके, ती पॅकिंग टाळा घेतलास ना. आणि मेन म्हणजे ऍक्टिव्हाची चावी घेतली पाहिजे. घेतली. चला आतमध्ये